नमस्कार मित्रांनो, स्वराज्य जॉब्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जर तुम्ही बॉम्बे हायकोर्ट भरतीची तयारी करत असाल, तर तुम्हाला माहितीच असेल की येथील टायपिंग टेस्ट ही इतर परीक्षांपेक्षा थोडी वेगळी आहे. येथे तुम्हाला स्क्रीनवर पाहून नाही, तर हातात दिलेल्या पेपरकडे पाहून तुम्हाला टायपिंग करायची आहे. नेमका हाच सराव करण्यासाठी आज मी तुमच्यासाठी फ्री टायपिंग टेस्ट पेपर आणि ऑनलाईन सराव कसा करायचा याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा. मित्रांनो बघा, तुम्हाला गुगल ओपन करायचं आहे आणि तिथे सर्च करायचं आहे युनिकोड टायपिंग टेस्ट. बघा मी सर्च करत आहे, तुम्ही बघू शकता हा. आणि ते सर्च केल्यावर जी पहिलीच जी लिंक दिलेली आहे टायपिंग टेस्ट पॅरेग्राफ फॉर इंग्लिश मॉक, तिथे तुम्हाला टिक करायचं आहे. बघा इथे लिहून आलेलं आहे टायपिंग टेस्ट पॅरेग्राफ फॉर इंग्लिश, तुम्ही बघू शकता. बघा इथं इझी टेस्ट दिलेली आहे. 1 ते 103 पर्यंत इझी टेस्ट दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. नंतर बघा मॉडरेटमध्ये पण टेस्ट 1 पासून तर 103 पर्यंत मॉडरेट टेस्ट दिले आहे, तुम्ही बघू शकता. नंतर डिफिकल्ट टेस्ट यांनी 12 टेस्ट दिलेले आहे, ते पण बघू शकता. बघा आपण आता इझी टेस्टवर टिक करणार आहे आणि यामध्येच टेस्ट नंबर 1 हे निवडणार आहे. बघा मित्रांनो, मी आता टेस्ट नंबर 1 निवडणार आहे. बघा टेस्ट नंबर 1 निवडल्यावर तुमच्या समोर असा पॅसेज तयार होईल आणि इथे बघा सेट टायमर हा ऑप्शन दिलेला आहे. यावर टिक करून तुम्ही 1 मिनिट ते जास्तीत जास्त 30 मिनिटापर्यंत तुम्ही टाईम निवडू शकता. आपण हा 10 मिनिट टाईम निवडू. बघा त्याच्याच बाजूला ऑटो स्क्रोल हे ऑप्शन दिलेलं आहे. इथे काय होते, इथे तुम्हाला जर टायपिंग पॅसेज मारताना तो ॲटोमॅटिक खाली खाली येईल, म्हणजे ऑटो स्क्रोल होईल, किंवा ते ऑफ केल्यावर तुम्हाला स्वतः मॅन्युअली तो खाली घेता येईल, तुम्ही बघू शकता. नंतर त्याच्याच बाजूला फंड साईज ऑप्शन दिलेला आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार फंड कमी जास्तही करू शकता. तुम्हाला जो साईज ठेवायचे ते साईज ठेवू शकता. आणि बाजूलाच पॅरेग्राफ वर्ड दिलेले आहेत, म्हणजेच किती वर्डचा हा पॅसेज आहे तुम्ही इथे बघू शकता. ठीक आहे, इथे तुम्हाला मॅन्युअली पण टाईप करू शकता. बघा मित्रांनो, थोडा कर्सर खाली घेतल्यावर प्रिंट मोड टायपिंग हे ऑप्शन दिले आहे आणि त्याच्याच बाजूला एक चेकबॉक्स दिलेला आहे. तिथे तुम्ही टिक केल्यावर तुम्हाला डाउनलोड पॅरेग्राफ हे ऑप्शन येईल, तिथे टिक करायचं. बघा टिक केल्यावर तुम्हाला डाउनलोड ऑप्शन आहे, तिथे टिक करून हा पॅसेज तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. बघा तुम्हाला मी ओपन करून दाखवतो. बघा मित्रांनो, हा पॅसेज डाउनलोड झालेला आहे आणि हा 412 वर्डचा हा पॅसेज आहे. तुम्ही या पॅसेजची प्रिंट काढू शकता. शक्यतो प्रिंट बोथ साईड काढा. ठीक आहे मित्रांनो. बघा आपण परत साईडवर जाऊ आपण. बघा साईडवर मी आलेलो आहो, तुम्ही बघू शकता. इथे जाऊन तुम्हाला परत प्रिंट टायपिंग मोस्ट या ऑप्शनवर तो चेकबॉक्स हा अनटिक करायचा आणि परत तुम्हाला तो चेकबॉक्स टिक करायचा आहे. बघा बघा आता इथे तुम्हाला पॅसेज टाईप करायचे ऑप्शन आलेले आहे. इथे तुम्हाला टाईप करायचं आहे. मी तुम्हाला टाईप करून दाखवतो. 2-4 ओळी मी स्वतः टाईप करणार आहे, तुम्हाला आता समजून जाईल. आणि मित्रांनो इथे एक लक्षात ठेवा, तुम्ही जे कुठली पण टेस्ट निवडणार आहे त्या टेस्टमध्ये जाऊनच तोच पॅसेज तिथेच टाईप करावा तुम्हाला लागणार आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. बघा मित्रांनो, मी इथे पॅसेज टाईप केलेला आहे. बघा तुम्हाला साईडला क्विक रिझल्ट हे ऑप्शन आहे, तिथे तुम्हाला टिक करायचं आहे. बघू शकता तुमच्यासमोर हा तुमचा रिझल्ट आलेला आहे आणि हा कॅरेक्टर बेस रिझल्ट राहणार आहे, तुम्ही तिथे बघू शकता. बघा खाली ओरिजिनल पॅसेज दिलेला आहे तुमच्या एका बाजूला आणि एका बाजूला तुम्ही टाईप केलेला पण पॅसेज दिलेला आहे. तिथे बघू शकता ग्रॉस कॅरेक्टर दिलेले आहेत, म्हणजे तुम्ही कुठपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहेत आणि तुम्ही किती टाईप केले आहेत ते पण कॅरेक्टर इथे दिलेले आहेत, बघू शकता. याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन आहे, बघू शकता तुम्ही. एक्स्ट्रा वर्ड कुठला मारलेला ते पण दिलेलं आहे. बघा मी हायलाईट करणार आहे तो एक्स्ट्रा वर्ड मारलेला आहे आणि रॉंग वर्ड किती झालेला आहे ते पण दाखवले, कॅरेक्टर किती झाले ते दाखवले. बघा मिस वर्ड टाईप तुम्ही किती केलेले आहेत ते पण दिलेले आहेत, ते मी तुम्हाला हायलाईट केलेले आहेत. मिस टाईप वर्ड किती केलेले आहेत. नंतर बघा तुम्ही बॅकस्पेस किती वेळा वापरलेला आहे ते पण इथे दिलेलं आहे. नंतर तुमचा ग्रॉस स्पीड दिलेला आहे, नंतर ॲक्युरेसी दिलेली आहे आणि वरच्या बाजूला तुमचा रिझल्ट दिला आहे, तुम्ही फेल आहे की पास आहात. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवर देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही ते बघू शकता. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी स्वराज्य जॉब्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा,
लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.